ठीक है, लेट अस स्टार्ट। हेलो, यस सर, यस सर, सो नेक्स्ट लाइन यू राइट, आई थिंक हेड यू यस हैव रिटन एंड सम दोज हु हैव नॉट ड्रॉन दिस डायग्राम यू कैन रिजर्व ओके हाफ पेज ऑफ योर नोटबुक एंड दैट पेज शुड बी इन पोर्ट्रेट फॉर्म, विल इट बी ओके? हेलो, दोज हु हैव नॉट ड्रॉन द डायग्राम फॉर देम आई एम गिविंग सम इंस्ट्रक्शंस। ठीक है, हेलो, यस हाँ सर, यस सर। नाउ नेक्स्ट लाइन यू राइट ओके सेंट्रीफ्यूगल पंप इज डायग्राम से खालती ले से आप लोग ठीक है। सेंट्रीफ्यूगल पंप इज रोटोडायनेमिक टाइप ऑफ पंप। सेंट्रीफ्यूगल पंप इज रोटोडायनेमिक टाइप ऑफ पंप। नेक्स्ट लाइन, कंस्ट्रक्शन डैश सेंट्रीफ्यूगल पंप कंसिस्ट ऑफ फॉलोइंग मैकेनिकल एलिमेंट्स। सेंट्रीफ्यूगल पंप कंसिस्ट ऑफ फॉलोइंग मैकेनिकल एलिमेंट्स। नेक्स्ट लाइन, नंबर वन, सर फॉलोइंग सेंट्रीफ्यूगल पंप कंसिस्ट ऑफ फॉलोइंग मैकेनिकल एलिमेंट्स। नेक्स्ट लाइन, नंबर वन, सक्शन पाइप। नंबर टू, फुटवॉल्व एंड स्ट्रेनर। नंबर टू, फुटवॉल्व एंड स्ट्रेनर। नंबर थ्री, इम्पेलर। नंबर थ्री, इम्पेलर। नंबर फोर, केसिंग। नंबर फोर, केसिंग। नंबर फाइव, इथे दिलेलं नाही बरं का, तुम्ही डायग्राम मध्ये नाव लिहा ह्याचं ठीक आहे। नंबर फाईव्ह, शाफ्ट ऑफ सेंट्रीफ्युगल पंप, हे जे दाखवलं आहे हॅचिंग केलेलं ठीक आहे। तिरक्या लाईन दिसतात का ह्या सर्कलच्या आतमध्ये? दिस इज शाफ्ट, यस शाफ्ट सर, ऑफ, यस सर, इथे लिहा ना, शाफ्ट ऑफ सेंट्रीफ्युगल पंप। दिस इज द शाफ्ट ऑफ सेंट्रीफ्युगल पंप। एंड लास्ट एलिमेंट इज डिलिव्हरी पाईप। लास्ट एलिमेंट इज डिलिव्हरी पाईप। नेक्स्ट लाइन, नंबर वन, सक्शन पाइप। नेक्स्ट लाइन, नंबर वन, सक्शन पाइप डैश पाइप व्हिच कैरीज वाटर फ्रॉम सम टू द सेंट्रीफ्यूगल पंप। पाइप व्हिच कैरीज वाटर फ्रॉम सम, SUMP, सम टू द सेंट्रीफ्यूगल पंप। That pipe is called as suction pipe. That pipe is called as suction pipe. Next element, foot valve and strainer dash. Foot valve and strainer dash. At bottom of the suction pipe, at bottom of the suction pipe, valve is present. At bottom of the suction pipe, valve is present. That valve is called as foot valve. That wall is called as foot wall. Full stop. Next line.
this valve is non-return type of valve. This valve is non-return, R-E-T-U-R-N, non-return type of valve. This valve is non-return type of valve. Next line. Strainer is form of net, form, form of net, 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 zala. Okay, strainer is form of net, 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 which will help us to filter liquid or water which is entering into the suction pipe. Which filters? Which filters water or liquid which is entering into the suction pipe? Sir, liquid or water cha pudha kay? Which is entering into the suction? Entering. Liquid or water which is entering into the suction pipe. Liquid or water which is entering into the suction pipe. Strainer is the form of net which filters. Barobar ka? Strainer is the form of net which filters. Strainer strainer is form of net which filters water which is entering into the suction pipe. Strainer is form of net which filters water which is entering into the suction pipe. Water la filter water kiwa liquid, okay? Water or liquid which is entering into the suction pipe, it gets filtered with the help of strainer. And strainer is nothing but one type of net. Jali aste thi. Samajh laga? Kon vaachil ekda? Who will read it? Strainer is a form of net which will help us to filter water or liquid which is entering into the suction pipe. Very good. So this is about foot valve and strainer. Next you can write impeller dash. Impeller is the circular disc on which cup-shaped blades are present. Impeller is the circular disc on which cup-shaped blades are present. One more point we will be writing about eye of impeller. To kaya baga ikde thoda sa samjhun gaya. This is eye of impeller. Rikde apan ha part se thodi si maahiti lete le hain.
distance between shaft of centrifugal pump and impeller, distance between shaft of centrifugal pump and impeller is called as eye of impeller, EYE, eye of impeller. Kailila, distance between shaft of centrifugal pump and impeller is called as eye of impeller. नेक्स्ट काय म्हणणार आता, नेक्स्ट एलिमेंट कुठला? शाफ्ट ऑफ केसिंग लिहा, केसिंग डॅश. केसिंग इज द कव्हरिंग ऑफ, कव्हरिंग COVERING, कव्हर आहे ते, ठीक आहे. केसिंग इज द कव्हरिंग ऑफ सेंट्रीफ्युगल पंप. केसिंग इज द कव्हरिंग ऑफ सेंट्रीफ्युगल पंप. स्टॉप. इट कवर्स काय काय कवर करतं बघा ना. इट कवर्स इम्पेलर, इट कवर्स इम्पेलर, शाफ्ट ऑफ सेंट्रीफ्युगल पंप, अँड एंड ऑफ द सक्शन पाईप. अँड एंड ऑफ द सक्शन पाईप, सक्शन पाईपचा एंड हे पण कव्हर करतो त्यात, ठीक आहे. इट कवर्स, इट म्हणजे केसिंग, ठीक आहे. केसिंग कवर्स इम्पेलर, शाफ्ट ऑफ सेंट्रीफ्युगल पंप अँड एंड ऑफ सक्शन पाईप. काय अडचण? ठीक आहे. त्याच्यानंतर मला वाटतं शाफ्ट ऑफ सेंट्रीफ्युगल पंप, बरोबर. नेक्स्ट एलिमेंट. यस सर. शाफ्ट ऑफ सेंट्रीफ्युगल पंप डॅश. सर्क्युलर रॉड म्हणजे शाफ्ट, बरं का. सर्क्युलर रॉड विच इज कपल्ड विथ, तो कोणासोबत कपल केला पाहिजे? हॅलो, सर्क्युलर रॉड विच इज कपल्ड विथ मोटर शाफ्ट, विच इज कपल्ड विथ मोटर शाफ्ट, दॅट सर्क्युलर रॉड इज कॉल्ड ॲज शाफ्ट ऑफ सेंट्रीफ्युगल पंप. इथे येतो बरं का, इथे आपण लिहूया शाफ्ट. सर्क्युलर रॉड, ठीक आहे. सर्क्युलर रॉड विच इज कपल्ड विथ मोटर शाफ्ट, दॅट सर्क्युलर रॉड इज करेक्ट. सर्क्युलर रॉड विच इज कपल्ड विथ मोटर शाफ्ट, ठीक आहे. दॅट शाफ्ट, दॅट सर्क्युलर रॉड म्हणा, इज कॉल्ड ॲज सेंट्रीफ्युगल. That circular rod is called as shaft of the centrifugal pump. Hello? Yes, sir. That circular rod is called as shaft of centrifugal pump. Barobar? Yes, sir. Mala vasta last part, delivery pipe. Delivery pipe dash pipe which carries water from centrifugal pump to
purposes like agricultural field. Through, sir. ऐकायला पाहिजे बरं का व्यवस्थित. Purposes like. हा नाही नाही पहिल्यापासून सांगायचं वाक्य. हॅलो हा पाईप विच कॅरीज, पाईप विच कॅरीज वॉटर लिक्विड और वॉटर फ्रॉम सेंट्रिफ्युगल पंप टू दी पर्पजेस लाईक ऍग्रिकल्चरल कॉमा इरिगेशन पर्पज. म्हणजे डायरेक्ट ह्या पंपापासून वॉटर कुठे जाणार, एकतर ऍग्रिकल्चरल पर्पजेसला जाईल किंवा इरिगेशन पर्पजेसला जाईल. समजतं का? हॅलो हा. इकडे आपण बघा ना पाण्याच्या टाकीमध्ये वगैरे आपण घेऊन नाही जाणार आहे वॉटर. हे डायरेक्ट कसं आहे, लार्ज क्वांटिटी ऑफ वॉटर वेन वी वॉन्ट टू मूव आहे ना फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस इन सच केसेस व्हॉट इज रिक्वायर्ड, सेंट्रिफ्युगल पंप इज रिक्वायर्ड. सो लार्ज क्वांटिटी ऑफ वॉटर वी शुड नॉट सपोज टू वी कॅनॉट लिफ्ट इट ऍट सर्टन ग्रेटर हाईट. जास्त उंचावरती हे पाणी नेऊ नाही शकणार आपण, कारण की हा कसला पंप आहे, सेंट्रिफ्युगल पंप आहे. ओके ओके सर. हा पाईप विच कॅरीज वॉटर और लिक्विड फ्रॉम सेंट्रिफ्युगल पंप टू दी पर्पजेस लाईक ऍग्रिकल्चरल और इरिगेशन पर्पजेस. ओके ओके. हा नाव नेक्स्ट लाईन यू राईट वर्किंग वर्किंग. त्याच्या आधी थोडस एक इमॅजिन करा बरं का. माझा व्हिडिओ दिसतो का सगळ्यांना? हॅलो तर ही जी तबकडी आहे आता हे कसं आहे बघा, हे कसं दाखवणार, हे हा जो एवढा पार्ट आहे बरं का, हा एवढा दिसतो का, हा केसिंगचा सगळाच आय ऑफ इम्पेलर, इम्पेलर केसिंग, ठीक आहे. हा सगळा पार्ट, हा सगळा पार्ट असा उचलून ऍक्च्युली तो हॉरिझॉन्टल आहे असा. हॅलो कॅन यू इमॅजिन, हे ऍक्च्युली असं समोर नाही येते असं असं आहे हॉरी कसं म्हणणार बघा. म्हणजे शाफ्ट जो आहे तो शाफ्ट, हा जो शाफ्ट आहे तो व्हर्टिकल आहे अर्थ सरफेसला. कॅन यू इमॅजिन? यस सर. आणि केसिंग, केसिंग जे आहे ते असं आहे असं. हॅलो म्हणजे म्हणजे थोडक्यात थोडक्यात म्यूट करा म्यूट करा म्यूट करा गोविंद धोत्रे म्यूट करा बोलत नसेल तर. म्हणजे हा जो पार्ट आहे बरं का, हा जो पार्ट आहे पूर्ण तो पार्ट ऍक्च्युली हॉरिझॉन्टल आहे, पण तो आपल्याला वरतून बघितल्यानंतर ऍक्च्युली हे दिसेल असं. म्हणजे कुठून, इथून वरतून, ठीक आहे. पण असताना हा ऍक्च्युली कसा आहे बघा ना, पार्ट वरतून बघितल्यानंतर दिसणार आहे. येतं का लक्षात? हॅलो हा पार्ट जो दिसतोय आपल्याला एवढा सगळा, हा ऍक्च्युली वरतून बघितल्या इथून बघितल्यानंतर दिसतोय. हा ऍक्च्युली हे डायग्राम तसं बघायला गेलं तर इंजिनिअरिंग ग्राफिक्सच्या भाषेत ही डायग्राम रॉंग आहे. ओके बट राईट नाव व्हॉट वी आर डुईंग, दिस इज द फ्रंट व्ह्यू. म्हणजे हे एका टाइमनी समोरून बघितल्यानंतर असा टाइप दिसेल. हा गोविंद धोत्रे कॅन यू म्यूट युअर झालं बघा. हा जो पार्ट आहे, ठीक आहे, हा कुठला, हा हा पार्ट ऍक्च्युली टॉप व्ह्यू वरतून बघितल्यानंतर असा दिसेल आणि समोरून बघितल्यानंतर फ्रंट व्ह्यू हा पाईप असा दिसेल. ठीक आहे, हा हा फुटवॉल असेल. म्हणजे हा फ्रंट व्ह्यू आहे, इमॅजिन करा. हा समोरून बघितल्यानंतर, फ्रंट म्हणजे समोर, समोरून बघितल्यानंतर हे असं दिसतंय. पण ऍक्च्युली हा जो वरचा पार्ट आपण काढलेला आहे, ठीक आहे, केसिंग, इम्पेलर, परत शाफ्ट वगैरे, हा सगळा पार्ट ऍक्च्युली वरतून बघितल्यानंतर, इट मीन्स टॉप व्ह्यू मधून हा असा दिसतोय. हॅलो आणि ही जी डायग्राम आहे, दिस इज द कॉम्बिनेशन ऑफ इथून, ठीक आहे, इथून इथून एवढा हा फ्रंट व्ह्यू आहे. यू ट्राय टू इमॅजिन दिस इज द फ्रंट व्ह्यू, आय विल राईट एफ व्ही, अँड दिस इज द टॉप व्ह्यू इथून एवढा, ठीक आहे, दिस इज द टॉप व्ह्यू, आय विल राईट टी व्ही टॉप व्ह्यू, अँड दिस इज फ्रंट व्ह्यू. कॅन यू इमॅजिन, हे वरतून बघितल्यानंतर हे केसिंग वगैरे दिसेल इकडून.
Yes, sir. Yes, sir. Yes, sir. ठीक आहे, एक थोडस जाता जाता सांगायचं आणि महत्वाचं होत ते. ठीक आहे, वर्किंग वर्किंग लिहिलं का? वर्किंग ऑफ सेंट्रीफ्युगल पंप डॅश. हॅलो. येस सर. हा सर. हा, कुठून चालू होणार? मोटर चालू केली पाहिजे पहिल्यांदा, बरोबर? इकडे कुठेतरी मोटर असेल, मोटर, आणि त्या मोटरचा काही शाफ्ट आहे, तो शाफ्ट आपण ऍक्च्युली ह्या शाफ्ट सोबत कपल केलेला आहे, बरोबर? सेंट्रिप्युगल शाफ्टचा, सेंट्रिप्युगल पंपचा शाफ्ट आणि मोटरचा शाफ्ट हे एकमेकांना कपल केलेले आहेत, बरोबर? हॅलो. येस सर. खालती लिहा, वेन मोटर इज स्टार्टेड, वेन मोटर इज स्टार्टेड, शाफ्ट ऑफ मोटर विल हॅव रोटरी मोशन, शाफ्ट ऑफ मोटर विल हॅव रोटरी मोशन, शाफ्ट ऑफ मोटर विल हॅव रोटरी मोशन, फुल स्टॉप. ऍज शाफ्ट ऑफ सेंट्रीफ्युगल पंप अँड मोटर शाफ्ट आर कपल्ड विथ इच अदर, ऍज शाफ्ट ऑफ सेंट्रीफ्युगल पंप अँड शाफ्ट ऑफ मोटर आर कपल्ड विथ इच अदर, ऍज shaft of centrifugal pump and shaft of motor are coupled with each other, rotary motion will be given to shaft of centrifugal pump, rotary motion will be given to shaft of centrifugal pump. काय अडचण? सर, गिव्हन टू च्या पुढे काय? असं मधनं सांगितल्यानंतर कसं येईल? पूर्ण वाक्य सांगा, सुरुवात सांगा ना. मोटर रोटरी कपल विथ इच अदर, मोटर रोटरी मोशन इज गिव्हन टू शाफ्ट अँड मोटर शाफ्ट अँड शाफ्ट ऑफ सेंट्रीफ्युगल पंप आर कपल्ड विथ इच अदर, फुल स्टॉप. देअरफोर शाफ्ट ऑफ सेंट्रीफ्युगल पंप will have rotary motion, will have rotary motion, full stop. Next point, impeller is mounted on shaft of centrifugal pump, impeller is mounted on shaft of centrifugal pump, impeller is mounted on shaft of centrifugal pump. त्याच्यामुळे काय होणार सांगा आता. हॅलो. हॅलो. ह्या शाफ्ट ऑफ सेंट्रीफ्युगल पंप आहे, त्या शाफ्ट वरती आपण इम्पेलर माउंट केलेला आहे, बिकॉज ऑफ विच व्हॉट विल हॅपन, ऍज शाफ्ट ऑफ सेंट्रीफ्युगल पंप इज हॅव्हिंग रोटरी मोशन, बिकॉज ऑफ विच दॅट रोटरी मोशन विल बी गिव्हन टू द इम्पेलर, इज इट? येस सर. मग काय लिहिलं तुम्ही? इम्पेलर इज माउंटेड ऑन शाफ्ट ऑफ सेंट्रीफ्युगल पंप. Impeller is mounted on shaft of centrifugal pump, full stop. Therefore rotary motion will be given to impeller, therefore rotary motion will be given to impeller. Impeller gets rotated with very high speed, impeller gets rotated with very high speed, because of this, कसलं फोर्स?
सांगा बिकॉज ऑफ दिस सेंट्रीफ्युगल फोर्स बिकॉज ऑफ दिस सेंट्रीफ्युगल फोर्स इज जनरेटेड ऍट आय ऑफ इम्पेलर बिकॉज ऑफ दिस सेंट्रीफ्युगल फोर्स इज जनरेटेड ऍट आय ऑफ इम्पेलर बिकॉज ऑफ दिस सेंट्रीफ्युगल फोर्स इज जनरेटेड ऍट आय ऑफ इम्पेलर This centrifugal force is sufficient. Last 10 minutes, fast learn. This centrifugal force is sufficient to suck, S-U-C-K. This centrifugal force is sufficient to suck, S-U-C-K, suck water or liquid from sump. This centrifugal force is sufficient to suck, S-U-C-K, suck. This centrifugal force is sufficient to suck water or liquid from sump, through kutla wall? किंवा बाय ओपनिंग सांगा बाय ओपनिंग फुटवॉल नेक्स्ट पॉइंट वॉटर कम्स येतं तिथे ठीक आहे वॉटर कम्स ऍट आय ऑफ इम्पेलर वॉटर कम्स ऍट म्हणजे कुठे बघा वॉटर कम्स ऍट आय ऑफ इम्पेलर वॉटर कम्स ऍट आय ऑफ इम्पेलर फुल स्टॉप ड्यू टू हाय स्पीड ऑफ इम्पेलर due to high speed of impeller water gets impinged is the spelling theek hai I m p I n g e d water gets impinged on the wall of casing water gets impinged on the wall w-a-l-l wall of casing through cup shaped blades water gets impinged on the wall of casing through cup shaped blades काय अडचण नो सर thus water or liquid which is present in the casing its pressure energy or hydraulic energy is increased. Thus, water or liquid which is present in the casing its hydraulic energy is increased. due to kashamule due to
cross sectional area is also increases due to बघा हा क्रॉस सेक्शनल एरिया पण कसा झालाय बघा इकडे बरं का हा थोडा वाढत गेलाय बरोबर का हॅलो दिसतंय का इकडे पाणी असा असा असं येणार ठीक आहे तर हा क्रॉस सेक्शनल एरिया इकडे जास्त झाला वाढला हा अँड बिकॉज ऑफ धिस व्हॉट हॅपन्स वॉटर विच इज प्रेझेंट इन द केसिंग इट्स प्रेशर एनर्जी ऑर हायड्रॉलिक एनर्जी गेट्स इनक्रीज ड्यू टू इनक्रीज इन क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ द केसिंग टुवर्ड्स डिलिव्हरी पाईप ठीक आहे काय लिहिलं सर ती क्रॉस सेक्शनल एरियाचा नंतर सांगा ना इज इंक्रीज ड्यू टू क्रॉस सेक्शनल एरिया आल्सो इंक्रीज हां ड्यू टू क्रॉस सेक्शनल एरिया आल्सो इंक्रीजेस ऑफ द केसिंग टुवर्ड्स डिलिव्हरी पाईप टुवर्ड्स डिलिव्हरी पाईप परत एकदा सांगा वाक्य सुरुवातीपासून हॅलो वायडर इज इंक्रीजेस ड्यू टू क्रॉस सेक्शनल एरिया आल्सो इंक्रीजेस ऑफ द केसिंग टुवर्ड डिलिव्हरी पाईप व्हेरी गुड परत एकदा सांगा हळूहळू सांगा हायड्रॉलिक एनर्जी इज इंक्रीज ड्यू टू क्रॉस सेक्शनल एरिया आल्सो इंक्रीजेस ऑफ द केसिंग टुवर्ड डिलिव्हरी पाईप टुवर्ड्स डिलिव्हरी पाईप लिहिलं का सगळ्यांनी हॅलो धस धस अशा प्रकारे ठीक आहे लास्ट वाक्य धस धस वॉटर ऑर लिक्विड विथ धस वॉटर ऑर लिक्विड विथ high discharge thus water or liquid with high discharge is delivered for agricultural or irrigation purposes thus water or liquid with high discharge is delivered for agricultural and irrigation purposes agricultural and irrigation purposes Patterson no sir फक्त तिकडे हाय डिस्चार्ज इकडे म्हणलं बरं का हाय डिस्चार्ज शब्द वापरला तिकडे ब्रॅकेट मध्ये लिहाय लार्ज क्वांटिटी ऑफ वॉटर ऑर लिक्विड हाय डिस्चार्जचा अर्थ तुम्हाला समजण्यासाठी इन द राऊंड ब्रॅकेट पेन्सिलनी लिहा पेनाने लिहा काय म्हणणार लार्ज क्वांटिटी ऑफ वॉटर ऑर लिक्विड ब्रॅकेट कम्प्लीट हाय डिस्चार्जचं मिनिंग ठीक आहे व्हॉट इज मीन बाय हाय डिस्चार्ज लार्ज क्वांटिटी ऑफ वॉटर ऑर लिक्विड हे ब्रॅकेट मध्ये लिहा काय अडचण नाव वी हॅव टू मिनिट्स काय राहिला असेल तर मी थोडस बघा आता हे थोडस सांगितलं नाही मी कुठलं हा पार्ट आपल्याला एवढा महत्वाचा नाहीये ठीक आहे एच एस आणि एच डी ठीक आहे सो एच एस फक्त जाता जाता सांगतो हे एक्झाम मध्ये नाही लिहिलं तरी चालेल हे एच एस म्हणजे काय सक्शन हेड म्हणतात त्याला हॅलो सक्शन हेड एच एस म्हणजे सक्शन हेड डिस्टन्स फ्रॉम वॉटर लेवल विच इज प्रेझेंट इन द सम्प टू द सेंटर ऑफ द सेंट्रीफ्युगल पंप दिस इज द सेंटर ऑफ द सेंट्रीफ्युगल पंप हॅलो अशी जर लाईन काढली मी इथून सो दिस इज द सेंटर ऑफ द सेंट्रीफ्युगल पंप सो व्हॉट इज मीन बाय एच एस इज द सक्शन हेड ऑर सक्शन हेड असं म्हणणार आपण त्याला द डिस्टन्स बिटवीन water level of the sump to the center of the centrifugal pump this distance is called as suction head or hs Hudson no sir hd means delivery head
HD means delivery head. Distance, kutna kutna bagana, distance from center of the centrifugal pump to the delivery pipe. Hello? End of the delivery pipe. Asa manu apan, theek hai? End of the delivery pipe. Samajh laga? Hello? Yes. Yes. HD, yes. HD is the delivery head. HS is the suction head. आणि हे डिस्टन्स आहे थोडक्यात हे डिस्टन्स आहे तर इकडे आपण थांबतोय आज सेंट्रिफ्युगल पंप आपला संपला नेक्स्ट लेक्चरला आपण कॉम्प्रेसर स्टार्ट करतोय हॅलो